नमस्कार, जळगाव पाचोरा येथे नुकताच संदीप महाजन या पत्रकारावरती झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ दिंडोरी येथील पत्रकारांची संघर्ष कृती समितीच्या वतीने आज या ठिकाणी निषेध आंदोलन करण्यात आले. आज आपण पत्रकार दिंडोरीचे ज्येष्ठ पत्रकार संतोष कसार यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, काय सांगाल, काय नक्की आपण मागणी केली आहे? जळगाव पाचोरा येथील आमचे पत्रकार बांधव संदीप महाजन यांच्यावरती जे लोकप्रतिनिधी आहेत किशोर पाटील यांनी त्यांच्यावरती शिवीगाळ करून त्यांना मारहाण केली, त्याचा निषेध म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रभर संपूर्ण पत्रकारांच्या जवळजवळ 17 संघटना या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहेत. आणि आज दिंडोरी कृती समितीच्या वतीने या ठिकाणी तहसीलदार पंकज पवार साहेब, त्याचप्रमाणे पोलीस निरीक्षक पंडित ढोकणे साहेब यांना पत्रकार संघाच्या वतीने कृती समितीच्या वतीने निवेदन दिलेलं आहेत. तर आमची एकच मागणी असणार आहेत की संबंधित लोकप्रतिनिधी किशोर पाटील यांना अटक झाली पाहिजे आणि शासनाने जो काही पत्रकार संरक्षण कायदा पारित केला आहे त्याची कडक अंमलबजावणी झाली पाहिजे. हीच मागणी आमचे सर्व कृती समितीच्या वतीने आहे. धन्यवाद. आपण संदीप गुंजाळ आपल्यासोबत आहे, त्यांची चर्चा करणार आहोत. काय सांगाल, काय मागणी आहे, मुख्य मागणी आहे? पाचोऱ्याचे आमदार किशोर पाटील तिथल्या आमच्या एका ज्येष्ठ पत्रकारांनी संदीप महाजन यांनी एक बातमी छापली होती. म्हणून जनसामान्यांच्या हक्कासाठी एखादी बातमी छापत असताना वैयक्तिक हेतू काही नसतो, जनतेचा आवाज शासनापर्यंत पोहोचावा हाच त्या निमित्ताने हेतू असतो. परंतु त्याचा राग येऊन किशोर पाटील या आमदारांनी त्यांना शिवीगाळ केली. फक्त शिवीगाळ फोनवर न करता एका राष्ट्रीयकृत वाहिनीवर त्याची कबुली देखील दिली. जर एक लोकप्रतिनिधी आमदार जर असं खुलेआम लोकांसमोर जर मी शिव्या दिल्या म्हणून जर त्याची कबुली देत असेल तर त्यांना कायद्याचा धाक आहे का, हा देखील एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. पत्रकार संरक्षण समिती कायदा संरक्षण कायदा शासनाने तयार केला, परंतु त्याची अंमलबजावणी जर आज कडक झाली असती तर आज या आमदारांसारखे कृत्य कोणी करण्यासाठी दजावलं नसतं, हे देखील तितकंच सत्य आहे. त्याचबरोबर हे इतकंच न थांबता त्यांनी आपल्या गुंडांगर्वी त्या पत्रकाराला मारहाण केली. या मारहाणीचा आम्ही सर्व महाराष्ट्रातील पत्रकाराच्या वतीने आज निषेध व्यक्त करत आहोत. दिंडोरी तालुक्यातील पत्रकार हल्ला विरोधी समितीच्या वतीने आज तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिले असून आमची सर्वांची एकजुटीने एकच मागणी आहे, पत्रकार संरक्षण कायद्याच्या अनुषंगाने त्यांच्यावर कडक कार्यवाही व्हावी आणि त्याच कायद्याच्या अंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी सर्वांची मागणी आहे. आपल्याबरोबर राष्ट्रीय पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष संतोष निकम हे देखील आहे, त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. मुख्य मागणी काय आहे आपली? राज्यात सातत्याने होणारे पत्रकारांवर हल्ले ही अतिशय चिंताजनक बाब आहेत आणि भर रस्त्यामध्ये एका पत्रकाराला लातबुक्क्याने मारहाण करणं आणि एक लोकप्रतिनिधी स्वतःला आमदार म्हणणारे व्यक्तिमत्व ते अशा पद्धतीच्या खालच्या दर्जाची भाषा वापरून पत्रकाराला अपमानस्पद वागणूक देत आहेत आणि खुलेआमपणे जाहीर करतं की आम्ही पत्रकारांवर हल्ले केले तरी आमचं कोणी काही करू शकत नाही असं त्यांच्या भावनेतून सिद्ध होत आहेत. तर मी सर्व राज्यातील सर्व पत्रकारांच्या वतीनं मी शासनाला विनंती करेल, आवाहन करेल की अशा पद्धतीचे पत्रकारांवर होणारे हल्ले जर थांबले नाही तर येणाऱ्या काळामध्ये सर्व पत्रकार संघाच्या वतीने याहीपेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल. आपण बघू शकतो पत्रकाराकडून अतिशय तीव्र भावना व्यक्त केल्या जात आहे. या आमदारावरती कडकत कडक कारवाई होऊन पत्रकार संरक्षण कायद्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे अशी मागणी पत्रकारांच्या वतीने वारंवार केली जात आहे. पत्रकारांना न्याय मिळणार का हाच एक प्रश्न पत्रकारांकडून उपस्थित केला जात आहे.